घेवा घेवा हे काय काका 200 सांगतो मी 50 घेतले काय दा माका बायको दुसरी करूची लागते चौथी कोण मी आहे बहीण म्हणून जेव्हा वापरलं किती माहिती आहे ना माका माहिती आहे सगळे तुझे बायको माका माहिती झाली माका दडवते लोक 300 माझा याचा मोठा कवलावून घेतला 200 रुपये फांसाचे आणि 300 कक्के करून घेतलेलं आठवता बागेत तेव्हा ना माका पोरं नाही होती आता पोरा पोचूची तोंड बघायला पोरा पोचत नमस्कार 5 किलो घालण्यापेक्षा कुत्र्या घालता 5 किलो हे बघा हे शेतकरी चौटाळलेले शेतकरी आहेत खरं आता कोकणातील चौटाळलेले शेतकरी आहेत ₹10 भाजी तेच ना धान्य फुकट देते कोणा बायकांका गाडी फुकट आणि आम्ही कोण आमच्याशिवाय बायका येतं नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, पुण्या गेला फणस घेऊन मिडबावच्या बाजारात आणि सकाळीच गेला आता अर्धा तास झालो आणि येताना एका गाडी हवी ना त्यासाठी मग मी आणूच चाललं आहे. तर चला, आणि विनू कालच मुंबईत गेलो तर आज आपण बघणार आहोत पुण्या विकता मिडबावच्या बाजारात फणस. तर चला मंडळी, आता डायरेक्ट आपण मिडबाव बाजारात बघूया, भेटाया आणि पुण्या फणस विकतं ते बघूया. तर चला. तर नमस्कार मंडळी, तर मिडबावी बाजारात येऊन पोचलो आहे मिडबावीत आणि आता पूनम लवकर येईल कारण जागा वगैरे आडूची लागता म्हणून. चला, बाजार अजून बराच वेळ आहे पण पुण्याच्या वेळेस जरा गंमत करूया. आमचं पण घेऊन टाक मग येणार तुम्ही पण. तर आपली हे बघा फणस वगैरे लावतात अजून. हा हो, फणस कसे दिले ताई? फणस कसे दिले? फणस घेऊन पळाला तर पायरीचे कसे 3 फणस घेतले मग एक जादा देऊ का तू? सकाळी सकाळी इल्या इल्या भावानी झाली तुझी. किती आणलं? 16-17 16 माका फुकटा. हे बघा सगळी बाजारात आता बाजार भरतात तसं नुकतो. हो पिकलं, हे सगळे पिके एक काढून ठेवतोय तो तिकडतो खालचो खालचो 2 दिवसांची आम्ही घेतलंय मी असं काय करतो चांगलं देतो खालतो पशार झालंस तू. अरे नाही तो रिक्षावाला येईल ते का जाऊचा होता पुन्हा पुढे येते माणसांका 300 रुपये सांगता अजून भरलो नाही बाजार, वेळ अजून. हो बघा बाजार भरतात, लावतात अजून सगळा सामान आणि पुण्या पण आपला आता बसला आपणच घेऊ. आणि ही बघा बरीचशी मंडळी आहे. अरे काही सकाळी अरे कामाक जाऊच्या बाजारात काही फिरतात. पुण्या फणस घेऊन इला ना, पुण्या फणस घेऊन इला. मग काजी नाही काजी 110 198 कसे हो? 110 हां बाजारात घुरत राहा मरत राहा. मग फणस घेऊन इला. काय नको मी घेतलंय फणस घेतले. कंटाळली. हे बघा फणस घेऊन इली. ही बघ गोट्याच्या हाऊस.
आम्ही पण फणस घेऊन येला ते बघ तकडे पुणग्याक ते बसवलं इकूक काय काय आणलं आणि हे का आबुलीचे गजरे वगैरे आणलं आणि आमचे सबस्क्रायबर मिळवावी बाजारात इले की बघा घेऊन घेतले ना गिरायक लगेच मग ही आमच्या गोटल्याची हाऊस ही बघा काय काय आणलं पाठवून या काय एवढा काय हाता हिला पाठवूया का मुंबई कोणा चाटा बिटा घेऊन येलं ती पाहुणी माझी होती तुका बघले नाही की हई येतली आता आमची माणसं लेक बघतली नातवंड बघतली तकडे ती सांगतात बघतात ती सांगतात दररोज म्हणतात देखवतो काय नाही काय माहिती सकाळीच बोला रागात जाऊ नको नंतर 200 होती पंधरा आणि 50 झाले किती फणस घेऊन येला आता 5 कशी जाऊया तुझी हा पुणग्या फणस घेऊन येला ना आपले बघ बघ पुढे का 120 दे काढून हो भैया हो भैया 120 पुढ्यात ठेवले म्हणून आम्ही सांगतो आम्ही दिसलो माझी टीव्ही मध्ये घेऊ मग दिसणार ना हे काय आम्ही त्याच्यासाठीच लावला हो सगळे रसाळ सगळे रसाळच हा कापे पुढच्या टायमात घेऊन येणार इकडे की गेलो मुंबई हो बारक्याचा का हा काय आला गयो कसं 900 रुपये काय घेऊन आले फणस तुमचे 80 रुपये 80 तो 80 100 घाला 100 कोणायचं नाही मध्ये मालकीने विचार थोडा कडक दे गाडीमध्ये एवढं होईल ना हीट मध्ये हे आमचे सबस्क्रायबर जाणार आणि फणस घेतात भेट म्हणून पायरी हार पाहिजे का केव्हा हो जाय तागत गाडी येते वापेन पुन्हा आणखी चांगली आहे जात याची पण ह्याच्यातले सोपली याच्यातले सगळं दोघी तो त्याच्यातलं आहे काय जाऊया? जाता पिकले रे हा पिकले का 55 या काय विचारलं पिकतात काही लक्षात नाही पाणी कसे स्वस्त तरी मस्त 15 रुपये पेंडी हातात घेऊन बघा हे बघा हे आपल्या कातवनातले काका लाज जुवार एक 12 आणि रुपये पुण्याक जागा मिळाली कपवल्याने फणस माझ्या बापाला दिल्या मग 12 रुपये तू ऐकत राहू तू त्यांचं वेळ चौथा असला तर बोलायचं त्यांका विचार 120 लाख 150 नको 16 फणसापैकी 5 फणस रवल्यात ते आता खपवणार पुणग्या काय कपीत नाही पुणग्या बसा ना आता बघा ते मी आपलं उभं राहलं हो मॅडम केली हे बघा केळी पालेभाजी सगळा वाली नमस्कार 5 किलो घालण्यापेक्षा कुत्र्या घालता 5 किलो हे बघा हे शेतकरी चौताळलेले शेतकरी आहेत खरं आता कोकणातील चौताळलेले शेतकरी आहेत चौथा आमचा जीव नको आलो 5-10 रुपयान भाजी विकून मग तेच ना धान्य फुकट देते कोणा बायकांका गाडीन फुकट आणि आम्ही कोण आमच्याशिवाय बायका येतं अरे फुकट लोकांका गॅस कमी दरात कमी दर वाढलो किती 200 रुपये अकडे जांग दाखवायची तो उपाशी मारायचं 300 रुपये 500 रुपये मिळाले आहे हे नंतर गावाचे नाही कसले तू माका नेहमी चकवतो आता तू सांगलंस काय तर माका सांग उलट सांगा काय सांगू त्याला 25चा माल फक्त 15 रुपये
बघ तर हातात घेऊन फणस नाही फणसा ती बघा मालकीन पूनमताई मालकीन ती बघा. एवढं एका पण नडतो एका ठेवल्याने असतो हे बघा हे आमचे सबस्क्रायबर आहेत. खायचे घे रे. हे फक्त तुम्ही आता 400 दिले 300 डझन. बोला बोला वेळ नाही पाटता गिराय केला का दर वाटतं हे कोणतरी पाठवलं शूटिंग करू का शूटिंग करू तो फेमस आहे तो असं ना मिळतो तो बाजारात 10 रुपये आहे. महाराष्ट्रात फेमस झालो तो आमच्या आपण आम्ही काय म्हणतो पण मीठभाव गिरायक तुमच्याकडे परत जाऊन यायच्या तावसा बायको फोन लावतो आणि मग देते हा. बोला खर्च किती होता थंडाची भाजी नको बाबा आम्ही थोडं आणलं काय घ्यायचा भाजी म्हणला काय रे भाजी हा घ्यायची. हो काका फणस घ्यावा. कोणी तुझं नाही नाही घ्यावा आता. रवा दे चला नाही आम्ही पाठी लागतो पण रवू दे 5. हे बघा बाजार भरलो आणि बरीचशी गर्दी झाली आहे. टमाटे 10 1 किलो मध्ये 10 रुपये किलो मध्ये या टमाटे हा काय हो फणस घेऊन येला ते काय मग टमाट्यावाल्याचा एक नंबर. बटाट्यावाल्याचं घेतलं बटाटेवाले बोमटत नाही. तर मित्रांनो ही बघा जांभळा हे बघा ह्यो सीझन आहे जांभळांचं. कशी हो जांभळा 50 रुपये बघा किती स्वस्त ती बघा 50 रुपये वाढग्या आवाज करणार आहे हा. हे बघा काय गर्दी आहे बघा आणि तिकडे मच्छी मार्केट तिकडे आहे. हा थोड्या वेळाने तुमका दाखवणार फणस खपले की दाखवणार. तर मित्रांनो मासे बघूया काय आहेत ते. 50. बघ बघ जा 120 टाकाच कपले सगळे. सकाळी दिली तर नको मागच्या कशा दिला काय 120 नच दिलं सकाळी तासा दिले काय घे गाडीवर नाही 31. काय रे घेतलं मासे मग भाऊ गेला एवढं नाही एवढं तरी पेलो एवढं किती आम्ही मागतो काय घेतलं नाही खाल्लं नाही काय बघतो आता काय आणलंय ते का आणलंय फणस. तू घराडे आपे सुरमई कशी आहे ती काय ये 100 आणि हे कसे आज तुम्ही दिसता आता तुम्ही कोणी घेता कोणी घेता कसे होय 50 रुपये गो तर लावते देव गो थांब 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 लावले गो इलाय थांब थांब येऊन आम्ही चाललो माझा गो भाजी नाही येत गे म्हणून सांगते थांब जरा बाई घेते रे घेते काय घेतलं काय ता कोकरे कोकरे काय होय मासे आमका मोठे मिळतात काल एवढं आले घे ह्या काय घे ता काय हो कोकर कोकर कसं तो किती सगळं उचलून घेऊन जाईन घरात कमी करू काय ते कमी करते ना आणि ही कशी सुरमा 800 रुपये ही 500 रुपये हे मोरी 500 हे 200 हे कसे आम कापू नको आधी कसे
खयचे हे पुरणार तुका 200चे हे 500 लय आणखी एक लाव ना 500 हे देव 500चे तू घेतला 2 घेऊया मोरी कोणते वाप कर एक तू घेत काय करूया नको घे तू एकटे तुका का दुसरा घे तो बारको घे जाऊन घे एक घे फणस ठेवले ते घेते हो, केवढं मोठं कोकर. घेऊन दे जाऊन दे कोकर म्हणतात एका काय देतो किती वर्ष हो तुम्ही किती वर्षापासून करता म्हणजे बाजारात येतात 15 वर्ष 15 वर्ष त्याच्यापूर्वी मिसेस करायची हा 15 वर्षापासून मिडगाव बाजारात असतात काही बुधवार आणि शनिवार ओ काकू वाडीची पेंडी तर हातात घेऊन बघ आणि आपली देवगड तांबर्डे गाडी काय काय आणलास हे काय खांदा आंब्याची साठा कशी 100 आहे किती हे सोन्या फोटो काढतो मग पालेभाजी सगळा लाडू बिडू सगळा ह्या का आगू कसं तो कधी यंदाचो हा हे का अशी अकडचो हात 2 हात असे हा शाबास ही बघा ही आपल्या कोकणातील सगळी माणसं आणि सगळे आपल्या घरगुती ही बघा करमळा वगैरे सगळं आहे ना हा व्यवस्थित मारणार काय हो आणलेली सगळं तर तुम्ही घेऊ शकतास किलास कधी फेरी बिरी मारलास बुधवार किंवा शनिवार 2 वारात बाजार असतात आणि पुणग्याचे का अजून 4 फणस रवलेत खपले नाही काय हो अडकला कसा का थंडा आज मळबा हो मळबा टमाटे 1 किलो 10 रुपये किलो युट्यूब चॅनल 10 रुपये किलो मध्ये या 10 रुपये बाटली 10 रुपये बाटली दारीची नाही ताकाची बाटली दारीची वाटत लोकांना ताकाची बाटली 10 रुपये बघा ताक वगैरे आणलेला हा ताक वगैरे आणलेला 10 रुपयात बाटली एक वाटा 10 रुपयात टमाटे 10 रुपयाला 1 किलो ह्याला मी कांदे देतोय हो आम्ही आता 500 रुपये बोला हो ताई घेवा ते काय काका 200 सांगतो मी 50 घेतले काय दा माका बायको दुसरी करूची लागते चौथी कोण मी आहे बहीण म्हणू जेव्हा वापरले किती माहिती आहे ना माका माहिती आहे सगळे तुझे बायको माका माहिती झाली हे कशा माका दडवते लोक 300 माझा याचा मोठा कवलावून घेतला कोणी येणी पाच काय करू 300 हे बघा आमचे सबस्क्रायबर कल्याण करावं राहू दे का हा पणच घेवा स्वस्त आणि मस्त घे. पुनम पणच घेऊन इला तसे पण पैसे काय 5 रुपये म्हटले ना 200 रुपये फांसाचे आणि 300 अख्ख्या करून घेतलेलं आठवता बागेत तेव्हा ना माका पोरं नाही होती आता पोरा पोचूची हा. तोंड बघायला पोरा पोचणार पोरा पोचली म्हणून लगीन नाही केलं दाबून नरम म्हणून 150 लिटर 150 लिटर माझ्या बापाचा फोन लावलं नाही जे बाय मी लोकांकडून विकत आणलंय ते 250 तर 150 द्या ना काहीतरी सांगतो
काहीतरी नाही बाबा. 100 नंतर 50 गावठी नको, 110 घेणार नाही तर काहीतरी सांगा नको. माझ्या डोक्यात दिवस मला तापला. लय टाकला तुमच्यापेक्षा बघा ना. हे जिलाई पिशवी हा. लय ते किती पैसे तेवढे होत नंतर केव्हा 10 रुपये गायचे. पैसे नाहीत पैसे माझ्याकडे. मोफत. नाही सुट्टे नाहीत. ते मी देते तर फणस ठेव. अक्का बायको बरं की बायको बाजारात घेऊन की म्हातारपणी हे घे. माझी बायको एवढी देणार तर ते माशापेक्षा किंमत बारीक. 500चा माल फक्त 300 देणार. हे 500 रुपये केसर. स्वस्त आणि मस्त टमाटे 20 रुपये किलो टमाटे. 10 रुपये. घ्या समोर 10 रुपये आहेत ते भांड्यात ठेवलेले आहेत. घ्या कुत्रे घालायचे असते माणसं नाही खायचे. या टमाटे 20 रुपये. टमाटे 20 रुपये. हा या 20 रुपये. 20 रुपये समोर 20 रुपये. फक्त एक फणस रावलेलो आहे. एक फणसात गिरायकला. तर चला मंडळी, फणस कपून झालेले आहेत आणि कुणी आता चालला घरात चालला. मासे विषय घेऊन झाले. हो चला. केव्हा तरी ये होय होय येतो आम्ही कायम येतो बाजारात. ये घराकडे. चला. टमाटे 10 रुपये किलो. आमका अशी शेतकरी माणसा होईल आणि धंदो आम्ही सगळं शेती. मी भाजी बिजी आम्ही उठायच विकतो. टोपली घेऊन विकतो. आता हयची मी तुला शिकवतो. हा चला. हो चल. चला काका. हे घेतलं होय पैसे दिलं. हा दिले. माझ्या बहिणी का अरे पैसो माझ्याकडे नाही होतो. फुकट टिका. मी फुकट बहिणी विचार किती रुपये दिले. तर चला मित्रांनो, पुन्हा कांदे बिंदे घेऊन चालला आणि बॅटरी लो झालेली आहे त्यामुळे इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करून टाकले. 10 रुपये किलो. 10 रुपये. 10 रुपये बाटली. 10 रुपये बाटली. दारियाची नाही ताकाची बाटली. टाकाची. दारियाची वाटत लोकांना. ताकाची बाटली 10 रुपये. टमाटे 10 रुपयाला 1 किलो. हा.